ऑन द विकेट. पहिला बॉल भन्नाट गती आहे, अफलातून डिलिव्हरी, लेग ब्रेक होता. बॉडी लेंथला टार्गेट करतोय हा बॉल, पायावरती आदळतोय, जातोय डिक्लेअर 2 मध्ये. धावा मिळते 2. लेग बाईच्या स्वरूपात खातं इथे ओपन होतंय ते संघाचं. निशांत पुढील चेंडू घेऊन राज तोडणकर याच्यासाठी. जी हाँ, अगली गेंद लेके राइट एंड राउंड विकेट से गेंदबाजी करते हुए नजर आ रहे सामने बल्लेबाज है वराज तोरनकर. तो नॉन स्ट्राइक पर देखने मिल रहा है सैयान. इस बार जरूर पंच आउट खेला था, फील्डिंग वहां पर मौजूद था, क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद था. डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं, जरूर टीम का खाता खुल चुका है. टीम का स्कोर अभी तक है वो 2 रनों पर. उसी के साथ अगली गेंद लेकर ईशान, जरूर उल्टा सुल्टा गेंदबाज, डॉट गेंद फिर एक बार. आणि यावेळी जर आपण पाहिलं तर फुटमार्कला टार्गेट करणारी गोलंदाजी आहे आणि वारंवार अंडरआर्म क्रिकेट मधील ब्रह्मास्त्र म्हणून ज्या बॉलकडे पाहिलं जातं ती लाईन लेंथ या बॉलमध्ये पाहायला मिळाली. परफेक्ट यॉर्कर, ब्लॉक होलला टार्गेट करणारा यॉर्कर इथे पाहायला मिळतोय. ईशान नेक्स्ट बॉल घेऊन राजसाठी. यावेळी बॅक हँड डिलिव्हरी आहे, ड्राईव्ह करण्याचा प्रयत्न, शॉर्ट पॉइंटच्या दिशेने बॉल फील्ड केला गेलाय. डॉट बॉल इथे पाहायला मिळतोय. जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें ईशान की तरफ से देखने मिल रही है. और स्ट्राइक पर अगर देखना जाएगा तो उसी के साथ एक ताकतवर बल्लेबाज वो है राज तोरनकर. जी हाँ, इस बार भी जरूर अंपायर का इशारा, वाइड गेंद, एक अतकित रन मिलेगा. और इसे 1 रन को अगर जोड़ा जाए तो टीम का स्कोर धीरे धीरे सरक रहा है वो 3 रनों पर. 3 धावा. पहिले षटक प्रगती पदावरती राज तोरनकर ऑन दी मार्क. यावेळी बॅट मात्र बॉलवरती आणली नाही, पायावर आदळू दिला आणि बॉल मात्र इथे क्रीडांगणाच्या आतमध्येच राहिलाय. बॉल फील्ड केला गेलाय, एकही रन इथे मिळू शकली नाही. डॉट बॉल. षटक क्रमांक समाप्त झाले ते पहिलं आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावा संख्या आहे फक्त आणि फक्त 3 धावा. सावधशी केली गेलेली सुरुवात. ईशानने मात्र इथे शांत ठेवलं ते राजला आणि एक लाजवाब सुरुवात आपल्या संघाला करून देत असताना इथे आपण पाहतोय आरुष स्पोर्ट्स संघाचा याबी ईशान. चिन्मय जरूर अपने टीम की तरफ से दूसरा शतक लेकर मैदान के दाखिल हुए. तो स्ट्राइक पर सैयान, तो नॉन स्ट्राइक पर राज तोरनकर. गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है चिन्मय, जरूर अपने टीम की तरफ से दूसरा शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है. अपने ओवर की पहली गेंद लेकर चिन्मय आडिवडेकर. ऑस्टिंगच्या बाहेरचा बॉल परफेक्ट आहे. सय्याम मात्र इथे बॉल पर्यंत पोहोचू शकला नाही, जाऊ दिलं बॉलला, परंतु इथे आले डॉट बॉल. डॉट बॉलने षटकाला सुरुवात करतोय तो यावेळी चिन्मय आडिवडेकर. अगली गेंद लेकर चिन्मय, जरूर सामने सैयान होगा. इस बार जरूर ब्लॉक होल में गेंद डाली थी लेकिन हुई है डांडी गुल, पत्ता कर दे गुल, सैयान की डांडी गुल. अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है चिन्मय की तरफ से. फलंदाजाला परली भूल, दांडी झाली गुल, गोलंदाजी ठरली पॉवरफुल. शानदार गोलंदाजी, अचूकता इथे पाहायला मिळाले. ऑफ स्टिक, वाईड लाईन, यॉर्क, परफेक्ट, यू मिस आय हिट, हिट केलं यष्टीला आणि इथे मात्र मैदानाच्या बाहेरचा रस्ता दाखवला गेलाय तो फलंदाजाला. न्यू बॅटर मैदानाच्या आतमध्ये येतोय. सय्याम येथे माघारी परतलाय. शादाब. जी हाँ राजा सर, अगर बात करेंगे पिछली मैच की तो चिन्मय की तरफ से अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है. पिछले बहुत मैच चिन्मय की तरफ से हमें गेंदबाजी उनकी तरफ से देखने मिली और अच्छी गेंदबाजी उनकी तरफ से हमें देखने मिली. अगर देखने जाएगा तो इस ओवर के आने वाली 3 गेंदें शेष है. 3 गेंदों में कितने षटकार, कितने चौकार लगाए जाते, कितने रन बनाए जाते, यही देखना होगा. अगली गेंद लेकर चिन्मय अपने ओवर की राइट आर्म राउंड विकेट से. सामने शादाब हल्के हाथ से खेला है, गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए. 2 रन को जोड़ा जाए तो 2 रन की मदद से धीरे धीरे टीम का स्कोर आगे बढ़ रहा है वो 5 रनों पर. एक विकेट अभी तक जा चुका है अपने टीम का. उसी के साथ चिन्मय पुढचा चेंडू राइट आर्म राउंड द विकेट. यावेळी थोडासा शफल होण्याचा इथे विचार होता. बॅटची एज घेतली अलॉंग गार्बेज. ओ इथे काय घडलं, इथे काय घडलंय, थोडीशी खलबली झाली होती परंतु बॉलला फील्ड केलं गेलंय. सायोने बॉल इथे फील्ड केलाय, आवश्यकता इथे नव्हती आणि रिस्क कुठे घेतली गे, जिथे चौकार आणि षटकार आहे त्या दिशेने फेकला गेलेला हा थ्रो होता. थोडीशी मिसफील्ड पाहायला मिळाली परंतु सीमारेषेच्या दरम्यान साहो होता, साहोने बॉल इथे फील्ड केला त्यामुळे एकच रन संघाला इथे मिळाले. राज तोरनकर स्ट्रायकिंग एंडला येईल. समोर असेल चिन्मय विरुद्ध राज, राज विरुद्ध चिन्मय असं द्वंद्व. एकाच्या हातामध्ये बॉल आहे ते दुसऱ्याच्या हातामध्ये आहे बॅट आणि बॉल मधलं हे युद्ध इथे आपण पाहतोय या SPLच्या क्रीडांगणावरती. बॉलिंग मार्कवरती चिन्मय. नेक्स्ट बॉल फॉर राज. अंतिम गेंद लेकर जरूर इस ओवर की आने वाली एक गेंद शेष है. फलंदाज मतलब कि बल्लेबाज जो स्ट्राइक पर है राइट हैंड बल्लेबाज राज तोरनकर, अच्छी बल्लेबाजी उनकी तरफ से हमें देखने मिलती है. अंतिम गेंद लेकर जरूर लेग स्टंप के बाहर गेंद गई है
अंपायर का इशारा, व्हाइट गेंद, 1 रन मिलेगा। 1 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर जहां पहुंचा है वो 7 रनों पर, 1 विकेट के नुकसान पर। अंतिम गेंद लेकर चिन्मय, सिल्वर डब्बे की गेंद जरूर ब्लॉक होल में डाली थी गेंद, ट्रैवल हुई है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए। देखने जाएगा तो 2 ओवर की समाप्ति हो चुकी है और 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 9 रनों पर, 1 विकेट के नुकसान पर। 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळते 9. रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात मोठी स्पर्धा नाईट ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा 2025 चं पर्व जय भंडारी चॅम्पियन ट्रॉफी म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं आणि या स्पर्धेचे ऑर्गनायझर पिंट्या मांजरेकर यांचं इथं झालेलं शुभागमन SPL च्या या क्रीडा नगरीमध्ये पिंट्या शेठ मांजरेकर यांचं सहर्ष स्वागत, ज्यांच्या माध्यमातून येणाऱ्या 2 फेब्रुवारी आणि 8 फेब्रुवारीच्या दरम्यान रत्नागिरी जिल्ह्यातील सर्वात नाईट ओपन अंडर क्रिकेट स्पर्धा जी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेला ठरली ती चॅम्पियन ट्रॉफी धावसंख्या 9 इथे पाहायला मिळते। जी हाँ, गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है अपने टीम की तरफ से तीसरा शतक लेकर अनुरुद्ध। सामने फलंदाज होने वाला है शादाब, जरूर राइट हैंड फलंदाज, इस बार जरूर बैट और बॉल का कुछ संपर्क नहीं हुआ, डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं। टीम का रुका हुआ स्कोर है वो 9 रनों पर, 1 विकेट के नुकसान पर। ऑफ स्टिकच्या बाहेर बॉल इथे पाहायला मिळतोय आणि अचूकता त्याने इथे दाखवले। शादाब स्ट्रायकिंग एंडला अक्रॉस द लाईन खेळावं लागेल, थोडंसं स्टेपिंगचा वापर करावा लागेल। ओ यस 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 क्लीन बोल्ड आहे, हलकसं वळण इथे मिळालं। पहिला चेंडू ऑफ स्टिकच्या कम्प्लिटली बाहेर ठेवला, व्हाईट लाईनला टार्गेट करून फेकला गेलेला बॉल होता, परंतु दुसरा बॉल इथे चकवलं, फसवलं आणि मात्र शादाबला पॅव्हिलियनचा रस्ता दाखवणारा हा बॉल इथे ठरलाय। हलकसं वळण इथे घेतलं, उजवी यष्टी उद्ध्वस्त केली, पुन्हा एकदा दांडी गुल झाली पाहायला मिळाली आणि माघारी परतला तो शादाब। जरूर धक्का क्रमांक दूसरा बैठ चुका है शादाब के रूप में। अब देखना होगा नवीन बल्लेबाज मैदान के अंदर कौन दाखिल होता है। यूसुफ मैदान के अंदर दाखिल हुआ है, जरूर यूसुफ के ऊपर भरोसा करके मैदान के अंदर दाखिल किया जा चुका है। जरूर यूसुफ के ऊपर भरोसा किया जा सकता है क्योंकि उनके पीछे 2 विकेट जा चुके हैं अभी तक। नॉन स्ट्राइक पर राज तुरंगर, तो गेंदबाजी मार पर अनुरुद्ध। जब अनुरुद्धचा बॉल पॅडल स्वीप, शानदार कशी फटकेबाजी पाहिजे म्हणावी लागेल, कारण बॉलवरती नजर प्रॉपरली ठेवावी लागते, बॉलला येऊ द्यावं लागतं आणि त्यांचा बॅटचा फेस इथे ओपन करावा लागतो आणि ती खेळी इथे पाहायला मिळाले, परंतु इथे संधी मिळते, पंच करतोय, क्षेत्ररक्षक आहे, करत नाहीये चूक, जंप करतोय, धावा सेव्ह करतोय, बॉल इथे येते डॉट। जी हाँ, इस ओवर की आने वाली 1 गेंद अभी भी शेष है, देखना होगा अंतिम गेंद। इस बार भी जरूर बैट और बॉल का कुछ संपर्क नहीं हुआ, डॉट गेंद आती हुई। देखने जाएंगे तो 3 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है 11 रनों पर, 2 विकेटों के नुकसान पर। अतिशय अफलातून अशी गोलंदाजी, शानदार अशी गोलंदाजी इथे राहिले। 3 षटकांमध्ये केवळ 11 धावा इथे खर्च केल्या गेल्यात, अचूकता पाहायला मिळाले आणि वारंवार व्हेरिएशन इथे प्रामुख्याने पाहायला मिळते आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण तुम्ही जर सरळ रस्त्याने जात असाल तर तुम्ही सहज सोप्या मार्गाने जाता, परंतु ज्यावेळी वळण येतात त्यावेळी तसं वळावं लागतं, जसा रस्ता असेल तसं वळण घ्यावं लागतं आणि ज्यावेळी समोरचा संघ एकाच टप्प्यामध्ये एकाच लाईन लेंथ मध्ये जेव्हा खेळत असतो त्यावेळी तुमचं व्हेरिएशन खूप महत्वाचं ठरत असतं आणि ते व्हेरिएशन इथे गोलंदाजाने केलं आणि त्यामुळे यशस्वी ठरले। 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 11, 2 गडी बाद। बॉलिंग मार्क वरती आयकॉन प्लेयर सतीश दाखिल हुआ है, जरूर राज तुरंकर बल्लेबाज, इस बार ऑन द कारपेट शॉट, गेंद ट्रैवल, बाउंड्री लाइन के बाहर, षटकार। अफलातून फलंदाजी, जिस तरह से मैंने कहा था कि राज तुरंकर एक हार्ड हिटर बल्लेबाज माना जाता है, उसी के साथ पहली गेंद पर मुंह तोड़ जवाब दिया है, गेंद ट्रैवल षटकार के लिए। सतीशने दिली संधी, राजने वाटली इथे 6 धावांची बंदी, कारण संधी मिळाली आणि त्या संधीचं केलं सोनं, चेंडूला दबडलं सीमारेषेच्या पलीकडे आणि षटकार पाहायला मिळाला आणि त्यानंतर आलेला डॉट बॉल इथे आपण पाहतोय। सतीश ऑन द मार्क, आयकॉन म्हणून त्याला मैदान संघासोबत जोडला गेलाय, धावसंख्या पाहायला मिळते 17 आणि यावी फेकला जाणारा बॉल आहे, स्ट्रेट खेळाचा प्रयत्न इथे केला गेलाय, इथे चूक झाली, बॉल जातोय सीमारेषा पार, षटकार। जी हाँ, रफ्तार वाली गेंदबाजी हमें देखने मिली है सतीश की तरफ से, लेकिन सतीश के ऊपर हल्ला बोल किया जा रहा है। जरूर उत्कृष्ट बल्लेबाजी हमें देखने मिली है राज तोरंगर के बल्ले से, राज तोरंगर ऑन फायर। जी हाँ, गेंदबाजी मार पर सतीश अपने ओवर की अगली गेंद लेकर फलंदाज राज तोरंगर, राइट हैंड फलंदाज जरूर देखने मिल रहा है। इस बार भी रफ्तार वाली गेंद, क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद, 1 रन चोरी चुपके जरूर कंप्लीट कर लिया है।
यावेळी कॉलिंग कोऑर्डिनेशन परफेक्टली इथे पाहायला मिळतंय आणि ज्यावेळी स्पीडी गोलंदाजी झाले त्यावेळी राज हावी ठरलाय. या आधीच्या सामन्यामध्ये आपण पाहिलं होतं, कारण ज्यावेळी तुम्ही गती राखतात त्यावेळी फक्त बॉल टाइम करून प्लेस करायचा असतो आणि राजने ते आधीच्या सामन्यामध्ये ही सिद्ध केले. शेवटच्या बॉलमध्ये त्याने अफलातून षटकार ठोकला होता. धावसंख्या मात्र इथे पोहोचते 24 रन, 24 रन, 24 धावा. शेवटचा चेंडू इथे बाकी. सतीश ऑन दी मार्क. शेवटच्या षटकातील शेवटचा बॉल आणि समोर इथे फलंदाज युसुफ साठी फेकला जाणारा शेवटचा बॉल आहे. गती याच्याकडे भन्नाट आहे परंतु अचूकता राखणं खूप गरजेचं. आणि यावेळी तेच तर्रार बॉल स्ट्रेट खेळला गेलाय. क्षेत्ररक्षण बॉल फीड केला. 1 रन इथे मिळते. 1 रन घेण्यामध्ये सफल इथे ठरतोय तो फलंदाज. यस, निर्धारित 4 षटकांचा खेळ इथे समाप्त आणि 4 षटकांच्या समाप्तीनंतर प्रथम फलंदाजी करत असताना फाईट क्लब माफ करा केबी स्टार संघाची धावसंख्या इथे आपल्याला पाहायला मिळेल 25 धावा. 26 धावांचं लक्ष इथे ठेवलं गेलंय. 26 धावांचं लक्ष इथे आपल्याला पाहायला मिळेल आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघासमोर. यावेळी टीम मीटिंग मध्ये झालेली चर्चा आहे, कारण कोणत्या फलंदाजाला आपण स्ट्रायकिंग इनला आणि सलामीला आणायचं, कोणती जोडी मैदानामध्ये दाखल करायची, परंतु जी कामगिरी करायची होती ते चोख बजावली गेले आणि म्हणूनच टॉस जिंकल्यानंतर प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आणि केबी स्टार संघाला फलंदाजीसाठी आमंत्रित केलं गेलं. पहिले 3 षटक अतिशय अप्रतिम पाहायला मिळाली, कारण 3 षटकांमध्ये 11 धावा आणि 2 विकेट गमावल्या गेल्या होत्या. परंतु शेवटचं षटक कुठेतरी सतीशचं महागडं ठरलं आणि त्याला कारण ठरला तो राज तोडणकरच्या बॅटमधून निघालेले षटकार, चौकार आणि त्यामुळे झालेला कमबॅक. एक सन्मानजनक धावसंख्या फायटिंग स्कोर इथे पाहायला मिळतोय. 25 रन 26 धावांचं लक्ष यावेळी असेल आरुष पट्टू सुंदे संघासमोर. जी हाँ, हम देख रहे हैं जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर आयोजित सोमेश्वर प्रीमियर लीग SPL 2025. जरूर आज का इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का 7वां मुकाबला मैदान के रंग ला रहा है तुलसुंदे और दूसरी तरफ केबी स्टार के बीच में. जरूर 26 रनों का पीछा करते हुए दोनों भी बल्लेबाज हमें मैदान के अंदर नजर आने वाले हैं. दोनों भी बल्लेबाज और गेंदबाज के ऊपर प्रेशर होने वाला है. अम्मार 11 आणि पावर्स दोन्ही संघाचे संघनायक टॉससाठी या. अम्मार 11 पावर्स दुसरा संघ तो पावर्स. दोन्ही संघांना विनंती आहे आपण टॉससाठी या. एका बाजूला अम्मार 11 असेल तर दुसऱ्या बाजूला पावर्सचे धुरंधर खेळाडू आणि दोन्ही संघांच्या संघनायकांना इथे विनंती केली जाते आपण टॉससाठी या. UPL अंडर प्रीमियर लीग प्राइड ऑफ पावर्स फ्रेंड्स क्रिकेट क्लब टेलीवर आयोजित UPL चा थरार आणि एक नीटनेटकं आयोजन आणि परफेक्ट टायमिंग मध्ये स्पर्धा स्टार्ट करायची, परफेक्ट टायमिंग मध्ये खतम करायचे हे वैशिष्ट्य राहिले या स्पर्धेमध्ये. आणि गेले 10 दिवस तो थरार इथे आपल्याला अनुभवायला मिळाला होता. UPL अंडर चॅम्पियन ट्रॉफी प्राइड ऑफ पावर्स म्हणून ज्या स्पर्धेकडे पाहिलं जातं, ज्या ट्रॉफीकडे पाहिलं जातं, तर UPL चा थरार इथे संपवला आणि 30 मुलं एकत्र येऊन पावर्सचे धुरंधर खेळाडू यानंतर खेळण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल होतील. सामन्याला सुरुवात होते. धावांची आवश्यकता होती 26 आणि यावेळी स्ट्रायकिंग इनला ईशान आणि नॉन स्ट्राइक इनला इथे साहो पाहायला मिळते. बॉलिंग मार्गमध्ये युसुफ राईट हँड राऊंड द विकेट. 26 धावांचं लक्ष. काय घडणार काय बिघडणार, कोणता संघ विजयी ठरणार. पहिला बॉल मिड विकेटला खेळलाय, जम्प केलंय, शानदार फिल्डिंग पेश करतोय राज तोडणकर आहे. त्याला माहिती एक बॉलची आणि एक रनची काय किंमत आहे. जम्प केलं, डाइव केलं, बॉलला सेव्ह केला, टच बॉल पाहायला मिळतोय. जी हाँ, अच्छा क्षेत्ररक्षण वहां पर देखने मिला. यूसुफ अगली गेंद लेकर राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे. सामने फलंदाज है. जी हाँ, पंच आउट खेला, मुंह तोड़ जवाब दिया. गेंद ट्रैवल सीधा बाउंड्री लाइन के बाहर. गेंद फरार, अफलातून षटकार. जी हाँ, अच्छी बल्लेबाजी हमें जरूर देखने मिल रही है ईशान के बल्ले से. इस बार भी ऑफ साइड की दिशा में गेंद ट्रैवल हो रही है सीधा डिक्लेरेशन बॉक्स में 2 रन के लिए. अगर 2 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर धीरे धीरे आगे बढ़ रहा है. वो 8 रनों पर. जरूर दोनों भी बल्लेबाज 26 रनों का पीछा करते हुए मैदान के अंदर नजर आ रहे हैं. आज के इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 7वां मुकाबला मैदान के अंदर रंग ला रहा है. जरूर 26 रनों का टारगेट रखा जा चुका है. 26 रनों का पीछा करते हुए नजर आ रहे हैं. 26 रन में से 8 रन माइनस हो चुके हैं. जरूर अगली गेंद लेकर युसुफ ऑन द मार्क. या आधीचा फटका अतिशय अप्रतिम कट केला गेला होता. यावेळी स्ट्रेट खेळलाय. राज तोडणकर आहे मिड ऑनच्या दिशेने बॉल फील्ड करतोय. डॉट बॉल येतील
यावेळी कमबॅक करेल का युसुफ, कारण पहिल्या 2 चेंडूमध्ये 8 धावा त्याने खर्च केला आणि त्यानंतर आलेला इथे डॉट बॉल आहे. परफेक्ट जॉब पाहायला मिळतोय. कमबॅक करतो युसुफ, इथे आलाय डॉट बॉल. ईशानला ठेवलं गेलं शांत. यावेळी युसुफच्या माध्यमातून पहिल्या षटकाचा खेळ इथे समाप्त. धावसंख्या पाहायला मिळते ती 8. अजूनही 18 धावांची आवश्यकता. 15 चेंडू आणि 18 धावाचं समीकरण इथे राहणार आहे. जी हाँ, आने वाली देखने जाएंगे तो 15 गेंदे शेष है और 15 गेंदों में जीतने के लिए 18 रनों की जरूरत है. स्ट्राइक पर जरूर अब साहिल देखने मिलेंगे, तो नॉन स्ट्राइक पर ईशान देखने मिलेंगे. अच्छी बल्लेबाजी दोनों की तरफ से हमें देखने मिलने वाली है इस प्रतियोगिता में. अगर बात करेंगे ईशान की, तो ईशान के बल्ले से जरूर पहली ओवर में एक षटकार लगाया गया था. गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है. न्यू गेंदबाज राज अपने ओर की पहली गेंद लेकर साहिल के लिए. राइट हैंड बल्लेबाज साहिल मतलब सायोचा बोलबाला, सायोचा दमखम, साईचं सामर्थ्य. पहिलाच बॉल परफेक्ट स्ट्रेट ड्राइव्ह, फॉलो थ्रू मध्ये फील्ड, डॉट बॉल. पहिलाच बॉल अचूकता आणि त्यानंतर फटका खेळण्याचा सायोने प्रयत्न केला. परफेक्ट मिडल झाला नाही. मिस टाइम शॉट. फॉलो थ्रू मध्ये राजने बॉल फील्ड केलाय. पहिलाच बॉल डॉट. जी हाँ, राज की तरफ से हमने अच्छी गेंदबाजी हर एक मैच में देखी है और इस मैच में भी अच्छी गेंदबाजी करते हुए इस बार जरूर, लेकिन मुंह तोड़ जवाब दिया. ब्लॉक में जरूर गेंद डाली थी, गेंद को ट्रैवल्स किया है सीधा बाउंड्री लाइन के बाहर. गेंद फरार, अफलातून षटकार. जी हाँ, इस 6 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर 14 रनों पर जा पहुंचा है अभी तक. यावेळी शानदार फुटवर्क पाहायला मिळालं. फ्रंटला आला, बॉलला येऊ दिलं, त्यानंतर पंच केला, स्ट्रेट केला. गोलंदाजच्या डोक्यावरून तेज फरार, चेंडू फरार 6 धावांसाठी आणि त्यानंतर खेळला गेलेला फटका स्क्वेअर लेगच्या दिशेने ट्रॅव्हल होतोय. बॉल फील्ड केला जातोय. इथे डॉट बॉल येईल. हा डॉट बॉल खूप महत्वाचा ठरणार आहे. सायूसारखा हुकूमत गाजवणारा हा फलंदाज स्ट्रायकिंग एंडला आहे. राजवरती राज करतोय, परंतु राजला इथे कमबॅक करून दाखवावं लागेल, रोखावं लागेल. परंतु यावेळी फुल टॉस चेंडू आहे. अय्यांने बॉल फील्ड केलाय. 1 रन घेण्यात सफल ठरलाय. एका धावेने धावसंख्या मात्र इथे पोहोचेल ती यावेळी षटक क्रमांक सुरू आहे. इथे दुसऱ्या धावसंख्या पाहायला मिळते 15. शेवटचा चेंडू इथे बाकी. राईट आर्म राऊंड द विकेट. ईशानला आतापर्यंत ठेवले गेले शान आणि परफेक्ट इथे पाहत राहिले एकमेकांकडे. दोघांनाही चकवलं, दोघांनाही भेदलं, छेदलं आणि मात्र सीमारेषेच्या बाहेर जाऊन मात्र बॉल पाहायला मिळतोय. 4 धावा. जी हाँ, जिस तरह से मैंने कहा कि दोनों जन एक दूसरे का मुंह देखते हुए हमें मैदान के अंदर नजर आए, लेकिन ये 6 रन आपको महंगे पड़ सकते हैं. उसके लिए मुझे एक बात याद आई. तो कहते हैं ना मुन्ना ना, ऐसी गलती दोबारा मत करना, क्योंकि ये 6 रन आपको अंतिम में जरूर भारी पड़ सकते हैं. जी राजा सर. यस, इथे चूक झाली. चुकीचा फायदा मध्ये इथे मिळाला आणि टप्पा इथे चुकला आणि साहोने इथे मात्र धमाका केलाय. शानदार षटकार इथे ठोकवलाय. चर्चा करावी लागते, बातचीत इथे करावी लागले. जी हाँ, उसी के साथ जिस तरह कहते हैं ना कि गलती को माफी नहीं, वही हमें देखने मिला है. स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 21 रनों पर. राज तोरंकर गेंदबाजी मार्ग पर दाखिल हुआ है. हल्के हाथ से खेला, डॉट गेंद आती हुई, कोई रन कोई नुकसान नहीं. ऑफ स्टिकच्या बाहेर ठेवला बॉल गेला. कट करण्याचा प्रयत्न पॉइंटच्या दिशेने, परंतु इथे फटका लाजवाब आहे. संधी मिळत नाहीये. बॉल जातो सीमारेषेच्या पलीकडे. मिळतील इथे षटकार आणि हा विजयी षटकार इथे ठरतोय आणि हा सामना मात्र इथे जिंकला गेलाय. आरुष स्पोर्ट तुळसुंदे संघाच्या माध्यमातून वेल डन बॉयज. विजयी संघाचा हार्दिक अभिनंदन आणि उपविजेता ठरलेला पुढील सामन्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा. यानंतर आणखीन एक बिग हिट सामना इथे आपल्याला पाहायला मिळेल. एका बाजूला अम्मार 11 तर दुसऱ्या बाजूला पावसचे धुरंधर खेळाडू. चला टॉस साठी या. अम्मार 11 आणि पावस. जी हाँ, इस प्रतियोगिता के दूसरे दिन का 8वां मुकाबला मैदान के अंदर रंग लाने वाला है. एक तरफ अमर 11 तो दूसरी तरफ पावस टीम. दोनों की टीम के कप्तान कमेंट्री बॉक्स में टॉस के लिए आ जाए. आणि याच दरम्यान गवडे मॅडमच्या शुभ हस्ते यानंतर होणारा अमर 11 विरुद्ध पावस हा सामना आणि त्याचा टॉस इथे केला गेलाय. टॉसचा बॉस कोण ठरतोय पाहूया. टॉसचा बॉस ठरले ते अमर 11 आणि काय डिसिजन